कशासाठी होळी केली? गेल्या 4 वर्षापासून महाराष्ट्र सरकार हे मराठा समाजाला आरक्षण देतो म्हणून झुलवत ठेवत आहे. त्यामुळं मराठा समाजासाठी अनेक जी.आर. काढले, अनेक लेखी आश्वासनं दिले. हे सगळं फसवं होतं. या आश्वासनाचा होळी करण्यासाठी आज या ठिकाणी मराठा क्रांती मोर्चाचे सर्व मावळे दाते पाटलाच्या उपस्थळी जमलेले आहेत. आणि या ठिकाणी हैदराबाद गॅजेट असो, मराठा समाजाला द्यायचं म्हणलेलं आरक्षण असो, अशा वेगवेगळे जे जी.आर. आहेत, या सगळ्या जी.आर.ची होळी आणि या ठिकाणी होमामध्ये करण्यात आलेली आहे. हे सरकार किती खोटं बोलतंय, हे सरकार मतासाठी मराठा समाजाचं कसं पाकिट मारते, हे आम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे. त्यामुळं मराठा समाजासाठी काढलेले सगळे जी.आर. आणि सगळे काढलेले लेखी आदेश या ठिकाणी आम्ही स्वाह केलेले आहेत. या गोष्टीचा आम्हाला कुठलाही फायदा नाही. त्यामुळं मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टी आम्ही आगीच्या हवाली केलेल्या आहेत. ओके. बोल.